असे काय मंडळी, तर टाइम झालो संध्याकाळचे 6:09 आणि आमचा कबुतर रोजच्या पेक्षा येईल लवकर घरात. तर म्हटल्याची कळ काढी तर हातार घेतले तर डायरेक्ट उडान गेला पत्र्यावरती. घरात येऊन बघते तर भेटला गावठी तवसा. आणि गावठी तवसा गावल्यावर तुम्ही खाल्याशिवाय राहताय रवा कच्छा नाही. तर मित्र येलो गाडी घेऊन आणि आम्ही चाललो आता फिराक. आणि बाहेर पडापडाक ना पुढे गेल्यानंतर भेटले वाटे तसे म्हशी. मग अनारसो कट मारले आणि आम्ही येलो डायरेक्ट कुडाळात. तर भैरव जोगेश्वरी मंदिर कुडामध्ये ना रेग्युलर सध्या नाटकात चालूच असतात. पुढे गेल्यानंतर भेटला जरा ट्रॅफिक. आणि असा ट्रॅफिक भेटला ना का काही ना काही टू व्हीलर आलो ना बाजूक साईड रोड असे काढतात. त्याच्यात आणा एकदम एक्सपर्ट असा. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला दर्शन झाला केळबाई मंदिरचा. तर मंदिर एवढं सुंदर सजवलेलं ना की माका बोलायची गरज नाही. तर आम्ही रस्तो पकडलो, आम्ही डायरेक्ट येऊन पोचलो देवीच्या दर्शनात. तर मंडळी ना मनात फक्त श्रद्धा होई दर्शनासाठी. तुमका दर्शन या कसा पण होऊ शकता. तर माझ्यासाठी पण पाया पडलंय, तुमच्यासाठी पण पडलंय. आणि या मंडळाचं आयोजन एवढा सुंदर होता ना की त्याच्याबद्दल काय बोलाकच शक नाही. तर पुढे गेल्यानंतर आणखी पण सुंदर सुंदर मंदिर आम्ही बघितलो. डायरेक्ट आमच्या घराकडे गाडी दिली आणायच्या स्वाधीन आनंद दाखवल्यानं रोजच्या सारखं हात आणि माका दिल्याने देवीकडचं दिलेलो प्रसाद.